कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानं गोविंदं गोपिकाप्रियं। श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। हे अधिक मासाचे एक सुसंदर भांतू पुरुषोत्तम मास माहात्म्य म्हणून सांगून आम्ही चिंतन कोरणे तसजी कालचे दिवस पर्यंत हे अधिक मासाचे ताका पुरुषोत्तम मास म्हणून खंयचे रितीरी अभिधान दलले ते विचारान चिंतन केले। तशीच 5 दिवसाक मुख्य दावन घेवन हे अधिक मासाचे सुसंदर भांतू आम्ही कसने एक कर्तव्य आचरण करचे तसल ते एक स्वल्प चिंतन करूया। अधिमासे तु संप्राप्ते शुभे सूर्यादि दैवते त्रयस्त्रिंशदपूपांश्च दानार्हांश्च दिने दिने। भविष्यत पुराण आमका सांगता कसने म्हणून सांगणारी अधिक मास संप्राप्त दलल तेदना त्या दिवसाक विशेष दावन घेवन त्रयस्त्रिंशदपूपांश्च प्रति दिवस म्हणकेची अपूप म्हणून सांगितलं तसले म्हणारी अप्पो म्हणून आम्ही आमचे गेल्यानं म्हणतात ते आम्ही दान करका म्हणून सांगून तसे असल्यार ते एक 33 अप्प खंयची कतेरी आम्ही दान करका तज्जे देव कोण हाजे प्रत्येक आमका एक विस्तार दावन घेवन हे पुराण आमका उल्लेख करता। तंतुय मुख्य दावन घेवन सांगता ती दित्तन आम्ही खंयची रितीर दिवका म्हणून सांगून घेवन दरीची हाजे विशयान आमका अनुग्रह करता। सुवर्णगुड संयुक्तान कांस्यपात्रे निधाय च विष्णुप्रीत्यै प्रदाद्याच पृथ्वीदान फलम लभेत। म्हणताना आम्ही हे दित्तन खंयचे रितीर दिवका म्हणून खंयचे एक दान दित्तन शेपोर दानम प्रियवाक सहितम असे म्हणतात। आम्ही खंयचे दान दित्तना एक प्रिय वाक्य सहित दावन घेऊन आम्ही दिवका म्हणून सांगून तशीच गर्व नाश आम्ही दिवका म्हणून सांगून म्हणतात। तशीच आम्ही खंयचे एक दान दित्तना शेपोर यत्किंचित म्हणून सांगून घेऊन दिव तसले आमगेले एक क्रम आमगेला की कितलेची दुड्ड शेपोरो संपत्त शेपोरो प्रत्येक असल्यार समेत आम्ही ते दित्तन कशी म्हणून सांगणारी ते देवाल प्रीतीगोस्कर ते कोण एक आमगेले तर ब्राह्मण आसाची तांगेले अंतर्यामी परमात्माक प्रीती दवका असल उद्देश दवरून घेवन आम्ही केदनाकय दान दिवका कसले का म्हणारी आम्ही ते दान दित्तन अहंकार युक्त दावन घेवन भक्ती नाशी कसनेच आम्ही दिल्लर समेत ते दानाचे फल कसने मेळना दानाचे फल मिळका म्हणून दरी असल एक मना भितर आम्ही योग्य विचार दवन घेवन तसल ते देवता प्रीतीगोस्कर देवान दिल तसल द्रव्य म्हणून सांगून आम्ही मना भितर चिंतन दवन घेवन पुनः देवाले सन्निधानान तुची आम्ही अर्पण करका म्हणून अशी एक कांस्य पात्र काशेचे आयदन म्हणतात। आता कालांत काशेत नाही जाल्यार समेत अथवा आम्ही एक पित्तळी म्हणून म्हणतात तज्जे की बौल इत्यादी परांतू अथवा एक तोप्पा आकार रस्ता तंतु ते अपूप घाण घेऊन पुनः तंतु भितरी ते एक अपूप घाल नंतर पुनः ते धंपून घेऊन तंतु दवरनु विष्णुप्रीत्यै एक देवालेची प्रीतीगोस्कर हांव हे दित्तस दिल्लल मात्रान कसन फल म्हणून सांगणारी पृथ्वीदान फलम लभेत। समग्र पृथ्वीची एक दान केलं म्हणके म्हळ्यार भूदान केलेलं तसले फल एक हे अप्पू दिल मात्रान मेळता म्हणून सांगून म्हणलस केदन तू विशेष दान करेत प्रति दिवसू आम्ही अपूप दान करका म्हणस आमकां करचे अनानुकूल आस अशें आसतना आमी केदन हे अप्पू दान करेत म्हणून सांगल्यार म्हणटा ती द्वादश्यां पौर्णमास्यां वा क्षये पाते शुभेन्निवा निष्कंचनेन दातव्या घृतशर्करया सह। दित्तन आमी मुख्य दावन घेवन द्वादशी पुन्नम असल पुरा आम्ही पळोवन घेवन त्या दिवसाक आम्ही ते विशेष दिवस पळोवन घेवन आम्ही ते दान दिवका म्हणून सांगून घेवन आमकां शास्त्र सांगता। तसले निष्कंचनेन दातव्या घृतशर्करया सह यावन्ति चैव छिद्राणि तेष्वपूपेषु पांडव तावद्वर्षसहस्राणि स्वर्गे लोके महीयते। अशी ह्या एक आम्ही दान दिल्ली मात्रान दित्तन ते गोड दावन घेवन आसका तूप की गोड की अथवा साखर की घाण घेवन आसिल तसल ते एक अप्पो तांदूळ काडल तसले ते आम्ही ते दिल्लल मात्रान यावन्ति चैव छिद्राणि ते अप्पेन तू कितले छिद्र असत तांतू म्हणारी कितले भाग दावन घेवन आसता बळे ते अप्पो
म्हणून तसल तितली वर्ष पर्यंत स्वर्गे लोके महीयते स्वर्गलोक ಅಂತೂ वास्तव्य कोरतसले एक भाग्य देव अनुग्रह करतगे म्हणताना ह्या मुख्य दावंगे नम्मी मना दवकदल तसले विषय अशी त्या एक मना दवन आम्ही हे अधिक मासाचे सुसंदर भांतू अपूपदान दिवका म्हणून सांगून घेऊन म्हणतात ते अपूपदानाचे म्हणून सांगून म्हणताना तसले एक विशेष अंतू म्हणतात कसं नाही म्हणारी अपूप म्हणून सांगितले प्रथम आम्ही देवाक अर्पण करू का म्हणून आम्ही खंयचेय एक भक्ष्य करचे पुरोची अथवा खंयचेय एक देवाले प्रीतीगोस्कर करतले एक वस्तू अशे पुर प्रथम दावने आम्ही देवाक अर्पण करू का म्हणून तसल ते अर्पण करतसले विचार दरीची पद्मपुराण आमकां सांगता आच्छाद्य वस्त्रयुग्मेन पीतेन च यथा विधी विष्णवे च तो दद्यात उपवीते च शोभने दोन्ही उपवीत सहित दावन घेऊन म्हणजे उपवीत म्हणजे जन्मे सहित दावन घेऊन पीतवस्त्रानं ते एक आच्छादन करून घेऊन यथाविधी ते देवले सन्निधानांतू अर्पण करकागे खंयचे रीतीर अर्पण करका म्हळ्यार चंदनेन सुगंधेन अत्यंत सुगंध भरित दावन जालें चंदन म्हळ्यार गांध देवल सन्निधानांत अर्पण करका तशी जी पुष्पेर नाना विधेर्यप मुख्य दावन घेऊन देवाक अत्यंत प्रीती म्हळ्यार पुष्प म्हणून म्हणतात तसल ते पुष्पम इंद्रिय निग्रह म्हणून म्हणतात तसल ते इंद्रिय निग्रह म्हणून सांगितलं तसले पुष्पशे पुरो अथवा आम्ही देवल सन्निधानांत अर्पण करतसले सुगंध भरित दावनशिले पुष्पशे पुरो त्या दरीची देवल सन्निधानांतू अर्पण करून घेऊन धूपैर नानाविधैर दीपैः पूजयेच्च यथाविधी देवल सन्निधानांतू अत्यंत चंदन अगरू इत्यादी पर आम्ही म्हणकेची धूप दरीची देवले सन्निधानांतू अर्पण करून घेऊन तशीची दीप अर्पण करून घेऊन मिष्टान्नैश्चैव नैवेद्यैः नागवल्ली दलान्वितैः देवल सन्निधानांतू मिष्टान्न नैवेद्य म्हणून मिष्टान्न म्हणून सांगणारी अत्यंत श्रेष्ठ दावनशील दसले एक नैवेद्य इत्यादी पुरा देवले सन्निधानांतू आम्ही मृष्टान्न म्हणून आम्ही कसं म्हणतात ते देवल सन्निधानांतू नैवेद्य करून घेऊन तांबूल अर्पण करून घेऊन घंटा मृदंग निर्घोषैः शंखध्वनी समन्वितैः घंटा मृदंग भेरी असल प्रत्येक वाद्य मारताची तशीची विशेष दावन घेऊन शंख तज्जे ध्वनी दित्ताची आरार्तिकं प्रकुर्वीत कर्पुरा गुरुचंदनैः आरती देवले सन्निधानांतू मला मंगळ नीरांजन अर्पण करून घेऊन प्रदक्षिण नमस्कार करून घेऊन मंत्रपुष्पम यथाविधी मंत्रपुष्पांजली देवले सन्निधानांतू अर्पण करून घेऊन हे अपूप म्हणून सांगितलं तसले देवल सन्निधानांतू प्रथम निवेदन करका म्हणून सांगून घेऊन म्हणतात तसल ते प्रति दिवस हे दान दिल्ली मात्रान कसने म्हणून सांगून म्हणरी त्रयस्त्रिंशदपूपांश्च प्रदद्यात घृतसंयुतान श्री सूर्य प्रीतये राजन सर्व पाप विमुक्तये भविष्यत पुराण हे विचारन सांगता कसने म्हणून सांगरी हे एक अधिक मास प्राप्ती जाल तेदना म्हण अधिक मासाचे समग्र दिवसांत आम्ही कशी अप्पो दान करका म्हणून सांगला ते घृतपक्व अपूप म्हण तुप्पांतू हे केलेलं तसले भाजिल तसल ते एक अपूप ते कोणाक दिवका म्हणून सांगणारी सूर्य प्रीती म्हणजे सूर्याले अंतर्यामी दावनसले नारायण प्रीतीಗೋಸ್ಕರ ते देवले सन्निधानांतू अर्पण करका म्हणून सांगून